आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. वेंगुर्ला तालुका गौड सारस्वत ब्राह्मण समाजातील महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रमाचं औचित्य साधून एक अनोखा उपक्रम राबवलाय. यावेळी या महिलांनी उपस्थित महिलांना आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष 2023 निमित्त पौष्टिक भरड धान्य वाटून निरामय जीवनाचा संदेश दिलाय. आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष 2023 ही संकल्पना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडली आहे. त्या अंतर्गत वेंगुर्ला तालुका गौड सारस्वत ब्राह्मण समाजातील महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रमाचं औचित्य साधून नाचणी हे पौष्टिक भरड धान्य वाण म्हणून देत एक वेगळा उपक्रम राबवलाय. तर आज आमचा जागतिक भरडधान्य दिन म्हणून इंटरनॅशनल मायलेट्स इयर असा सादर होत आहे. त्यामुळे आपल्या पंतप्रधान मोदींनी ही नवीन संकल्पना मांडली होती. त्याच अंतर्गत आम्ही नाचणे हे आमचं भरडधान्य म्हणून आम्ही आज महिलांना, आमच्या भगिनींना वाण म्हणून देत आहोत. कारण आज असं झालं आहे की नाचणं जवळपास नाहीसंच होत चाललं आहे. कारण त्याचं इतकं महत्त्व आहे की त्याच्यामुळे भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. आज डॉक्टर मुलांसाठी, लहान मुलांना नाचण्याचं सत्वच द्या म्हणून सांगतात, किंवा मोठ्या व्यक्तींना पचायला जड होतं, नाचणं हलकं असतं म्हणून त्यांची भाकरी किंवा सत्तू हे प्रकार द्यायला सांगतात. म्हणून हीच संकल्पना आम्ही याची ठेवून आंतरराष्ट्रीय भरड दिनाचं निमित्त साधून आम्ही भरड, आमचं कोकणात पीक हे जास्त प्रमाणात होत असल्यामुळे आम्ही ते भरड धान्य या नात्याने महिलांना ते वाण म्हणून देतो. आम्ही पण असा विचार केला की हे वर्ष जर इंटरनॅशनल मायलेट्स ऑफ इयर आहे तर आपणही आमच्या महिलांना एक आदर्श घडवून देऊया, जेणे की आपल्या समाजातील किंवा इतरही बायकांना त्याची जागरूकता होतील. कारण आज हा विषय जर मावळत चालला आहे तर कुठेतरी ते परत यावं आणि त्याची परत एक संकल्पना रुजू व्हावी आणि आमच्या पुढील पिढीसाठी त्याचं महत्त्व सगळं रुजू व्हावा, या उद्देशाने आम्ही ही संकल्पना मांडली. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो हा उद्देश समोर ठेवून समाजातील महिलांच्या आरोग्यासंदर्भात काही संदेश दिला पाहिजे म्हणून हे भरड धान्य वाटप करून आरोग्याचा संदेश यावेळी देण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सुजाता पडवळ, सचिव अमृता पाडगावकर, सदस्य सुषमा प्रभू खानोलकर, सीमा नाईक, राखी दाभोलकर, तृप्ती आरोसकर, पूनम खानोलकर, स्मिता नाबर यांच्यासहित इतर महिला उपस्थित होत्या. आपले पंतप्रधान माननीय मोदीजी यांनी हे वर्ष आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून जाहीर केलेलं आहे. आणि आमच्या ह्या सगळ्या, आपण कुठलीही जे मंडळ असतं त्या मंडळाने आपली सामाजिक बांधिलकी ही समाजाशी ठेवली पाहिजे. आणि समाजाला जे आवश्यक आहे किंवा जे आपलं सरकार आपल्या आरोग्याच्या बाबतीत जे काही करतं तर ते करायला पाहिजे कुठल्याही मंडळाने. त्याप्रमाणे आमच्या भगिनीच्या मनात आलं की हे वर्ष जर आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष असेल तर आपण काहीतरी पौष्टिक असं दिलं पाहिजे. वडी दिल्या पाहिजेत किंवा नाचणी दिली पाहिजे. आणि आपल्याला माहिती आहे की नाचणी ही अतिशय पौष्टिक वर्गातली आहे. कॅल्शियम आहे त्याच्यात भरपूर भरलेलं आणि थंडपणा आहे. म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात थंड पण आहे.
म्हणजे अशा त्याची भाकरी आपण करू शकतो, त्याच्या वेगवेगळे आपण त्याचे उपयोग करू शकतो. त्याच्या शेवया होतात, त्याच्या लहान मुलांसाठी त्याचा सत्तू म्हणून उपयोग केला जातो. एक पेय म्हणून सुद्धा आपण म्हणजे मोठी माणसं सुद्धा घेऊ शकतो. अशक्त जी माणसं असतील त्याने ते सूप या स्वरूपात सुद्धा आपण घेऊ शकतो. आणि नाचणीचे असे वेगवेगळे प्रकार आहेत. तसं वरी जर म्हटलं तर वरीसुद्धा आज आम्ही वाटण्यासाठी आणलेली आहे. तर वरीचे सुद्धा असेच उपयोग होतात की त्याचा एक डोसा बनवता येतो, आपण जे घावणे म्हणतो ते बनवता येतात, त्याचा भात होतो. म्हणजे भाताला पर्यायी उपयोग हा वरीचा सुद्धा आहे. म्हणजे जे आपण म्हणतो की डायबेटीससाठी दोन्ही ह्या गोष्टी, डायबेटीस आता आपलं सगळ्यात जास्त डायबेटीस वाढतोय तो भारतामध्ये. म्हणजे भारत हा पुढच्या काळात डायबेटीसचा एक मोठं हे होईल की लोकसंख्या असलेला देश होईल अशी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीत ही दोन्ही धान्य तृणधान्य वापरणं अतिशय आवश्यक आहे. म्हणजे डायबेटीस ज्यांना आहे त्यांनी सुद्धा ज्वारी वापरली पाहिजे, आपलं नाचणी वापरली पाहिजे, ज्वारी वापरली पाहिजे आणि वरी पण वापरली पाहिजे. भाताला पर्यायी हा हे आहे, वरी हा वापरता येतो. त्यामुळे ह्याचा उपयोग अतिशय चांगला आहे. आणि आम्ही संपूर्ण समाजाला म्हणजे आता तुमच्या ज्या सगळ्या भगिनी आहेत त्यांना आम्ही ह्या मार्फत हे देऊ संदेश देऊ इच्छितो की त्यांनी हे पुढच्या काळात ही तृणधान्य वापरावीत आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवावं, सुदृढ ठेवावं, सशक्त ठेवावं. आणि ह्या सगळ्या नवीन वर्षाच्या माझ्या ह्या सगळ्या संपूर्ण समाजाला हे आहेत शुभेच्छा आहेत की हे वर्ष आंतरराष्ट्रीय तृणधान्य वापरून सगळ्यांनी आपलं आरोग्य चांगलं उत्तम ठेवावं. वैदिक पंचांगानुसार जसं आपल्याला माहिती आहे की संक्रांतीला आपण जे वाण वाटतो त्याच्या मागचं कारण असं असतं की त्याची जे धान्य किंवा जी वस्तू आपण वाटतो त्याचं उत्पादन वर्षभरात त्याचं उत्पादन कमी येणार आणि ते उत्पादन वाढावं, त्याची भरभराट व्हावी म्हणून आपण सवाष्णींच्या घरी जाऊन ते वाण त्यांना बोलवून आनंदाने ते वाण त्यांना देतो, जेणेकरून ते वाण घरोघरी पोचावं, त्याची भरभराट व्हावी. हाच उद्देश मनात ठेवून आम्ही आज ही नाचणी हे जे आपल्याकडे पिकतं ते फिंगर मिलेट म्हणजे हे एक सगळ्यात चांगलं मिलेट आहे. आणि भारत जो आहे आपला तो वर्ल्डमध्ये नंबर 2ला आहे जो हे मिलेट प्रोडक्शन करतो. तर आपल्या नरेंद्र मोदींनी पण हे वर्ष जे डिक्लेअर केलेलं आहे 72 देशांनी त्याला मान्यता दिलेली आहे की हे आपलं इंटरनॅशनल मिलेट इयर असेल. तर त्यालाच आमचा एक गुड संदेश आमच्या समाजाच्या माध्यमातून आम्ही हा पहिला उपक्रम राबवतो. आणि त्याच्यात राबवताना सुद्धा आम्ही हे जे नाचणी पीक आहे ह्याची भरभराट व्हावी, ह्याची लोकांना माहिती व्हावी, त्याच्यासाठी आम्ही हे आज वाण म्हणून देतोय. नाचणी ही लहान बाळांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत कोणीही खाऊ शकतात. ती पचायला एकदम हलकी आहे. त्यामुळे सगळ्यांना त्याचे वेगवेगळे पदार्थ आपण जरी करून घातले तरी ते पौष्टिक असतात. त्यामुळे सर्वांनी नाचणी खावी अशी पद्धतीनेच आम्ही सिंधुदुर्ग भरड धान्य मिशनला आपण सपोर्ट करूया. या ठिकाणी आम्ही तृणधान्य वाटप केलं आहे आणि तृणधान्यामार्फत पौष्टिक तृणधान्य असल्यामुळे तेच सर्व महिलांनी वापरून आपले आरोग्य जास्तीत जास्त चांगले करावे असे आम्हाला वाटते. त्यामुळे एक आदर्श निर्माण व्हावा यासाठी आम्ही ही सुरुवात केलेली आहे. तर त्यासाठी आम्ही नाचणी हे धान्य निवडले आणि सर्वांच्या मताने आम्ही ते वाटप करण्याचं ठरवलेलं आहे. सध्या सुरुवात केलेली आहे, कार्यकारिणी निर्मिती केलेली आहे आणि आता हे फक्त आत्ता आपल्या समाजापुरतं मर्यादित आत्ता ठेवलेलं आहे. पण आम्ही इतर समाजासाठी पण करण्याचा आमचा एक मानस आहे. हे धान्य वाटायचं ठरवलं हळदी कुंकवाला, जो आमचा पहिला उपक्रम आहे या कमिटीचा. आणि हे मला खूपच म्हणजे सगळ्यांची संकल्पना आवडलेली आहे की त्यांनी हा स्पेशली नाचणं हे धान्य सिलेक्ट केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही ह्याच्यातून एक चांगला संदेश देऊ इच्छितो सगळ्या लोकांना की एक काहीतरी तुम्ही ह्याच्यामधून बोध घ्यावा असं मला वाटतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.